महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील औसा शहरात एक महिला आपल्या साथीदारासोबत रात्रीच्या अंधारात एका हॉटेलमध्ये चोरी करताना आढळली आहे। ही चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून सध्या औसा पोलीस महिला चोरटीचा शोध घेत आहेत। औसा शहरातील इरफान सय्यद यांनी रात्री आपल्या हॉटेलला कुलूप लावून घरी गेले होते। त्या रात्री महिला चोरटीने आपल्या साथीदारासह हॉटेलमध्ये प्रवेश करून चोरी केली। दुसऱ्या दिवशी सकाळी इरफान सय्यद जेव्हा हॉटेलमध्ये आले तेव्हा त्यांना लक्षात आले की हॉटेलमध्ये चोरी झाली असून अनेक वस्तू चोरीला गेल्या आहेत। या घटनेची माहिती त्यांनी जवळच्या पोलीस ठाण्यात दिली आहे। पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे महिला चोरटीसह आणखी एका व्यक्तीच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे आणि शोध मोहीम सुरू केली आहे। लातूर जिल्ह्यात दिवसेंदिवस चोरीच्या घटना वाढत चालल्या आहेत। पोलीस या चोरांवर लगाम लावतील का आणि त्यांना गजाआड करतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल। Udah,